अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। हृदय फार महत्त्वाचं, त्यामध्ये बिघाड झाल्यास मृत्यूही येऊ शकतो। त्यामुळे हृदयासंबंधी कोणतीही समस्या असल्यास तात्काळ उपचार घ्यावेत, तसेच नियमित तपासणी सुरू ठेवावी, असं तृप्ती जाधव यांनी जागतिक हृदय दिन कार्यक्रमात बोलताना सांगितलं। राष्ट्रीय संसर्गजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमांतर्गत जिल्हा रुग्णालय सिंधुदुर्ग इथं जागतिक हृदय दिन कार्यक्रम पार पडला। यावेळी डॉक्टर श्रीपाद पाटील, डॉक्टर श्याम पाटील यांच्यासह जिल्हा रुग्णालयातील विविध डॉक्टर, कर्मचारी, उपचारासाठी आलेले रुग्ण उपस्थित होते। जागतिक हृदय दिन निमित्त आयोजित कार्यक्रमात हृदय संबंधित आजार, दिले जाणारे उपचार यासंबंधी माहिती देत जनजागृती करण्यात आली। मानवी शरीरात हृदयाला फार महत्त्व आहे। त्यातील बिघाडामुळे उच्च रक्तदाब तसे हार्ट अटॅक यांसारख्या समस्या निर्माण होतात, त्यामुळे मृत्यूही होऊ शकतो। त्यामुळे हृदयासंबंधी कोणतीही समस्या असल्यास तात्काळ उपचार करून घेण्याचं आवाहन करण्यात आलंय। हा का साजरा केला जातो आणि यामागचे काय उद्देश आहे? जिल्हा रुग्णालय सिंधुदुर्ग येथे प्रत्येक दिवशी म्हणजे ज्या ठिकाणी हे जागतिक दिवस असतात ते मोठ्या संख्येने उपस्थित मान्यवरांसोबत तसेच लोकसंख्येसोबत आपण साजरे केले जातात। आजचा हा जागतिक हृदय दिन जो आहे तो का साजरा करावा? तर हृदय हे जे आपलं अवयव आहे ते आपल्या शरीरासाठी एकदम म्हणजे उपयुक्त आणि आपल्या ज्या डिमांड्स आहेत म्हणजे मेंदूप्रमाणेच हृदय देखील आपल्याला जे कमांड करतं ते उपयोगाचे आहे। म्हणजे जे काही आजार होत असतात ज्याचा हृदयांवरती परिणाम होतो तर त्याच्यासाठी आपल्याला लोकांमध्ये तेवढी जागरूकता नाही आहे, तर ती जागरूकता करण्यासाठी आम्ही हा दिवस साजरा करत आहोत। तर यावेळीचा जागतिक हृदय दिनचा जो थीम आहे म्हणजे WHO ने जो थीम ठेवलेला आहे तो म्हणजेच यूज हार्ट फॉर एव्हरी वर्क, म्हणजेच प्रत्येक कार्यामध्ये हा हृदयाचा वापर करणं जरुरीचं आहे। तर हे का? तर हृदयरोग किंवा हृदयावरती जे काही आजार होतात तर ते एक हळूहळू कालांतराने ते आपल्या शरीरावरती दिसून येतात। म्हणजे ज्या लोकांना हायपरटेन्शन आहे म्हणजे उच्च रक्तदाब आहे, तसेच हृदयरोग म्हणजेच काही लहानपणापासून आजार असतील, हृदयांवरती झालेले आजार असतील, तसेच हार्ट अटॅक अचानक येणे, हे संबंधी जे काही जागरूकता व्हावी यासाठी लोकांनी जवळच्या प्राथमिक केंद्र तसेच जिल्हा रुग्णालय तसेच प्रायव्हेट हॉस्पिटल म्हणा किंवा जवळपास जे काही आरोग्य केंद्र असतील तिथे जाऊन आपली नियमित तपासणी करणे जरुरीचेच आहे। हृदयरोगामध्ये हायपरटेन्शन म्हणजे उच्च रक्तदाब हा जो आजार आहे तो कालांतराने हळूहळू हृदयावरती परिणाम घडून येतो आणि आपल्या हृदयावरती त्याचे परिणाम होतात आणि माणसाला हार्ट अटॅक असू दे किंवा लकवा असू दे किंवा हे ॲक्च्युली डेथ म्हणजे मृत्यू पावणे हे आजार घडून येतात। आपल्या लोकसंख्येमध्ये 1.7 करोड पर्यंत लोकसंख्या म्हणजे 31% लोकसंख्या ही दरवर्षी हृदयरोगाच्या आजाराने किंवा हृदयावरती होणाऱ्या आजारांमुळे मरण पावलेली आहे। त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जागरूकता करणे जरुरीचे आहे। आपल्या नियमित जीवनामध्ये आपण जे काही नियमित खाणे असू दे, आहार असू दे, त्याचप्रमाणे उपचार असू दे, या सर्वांची योग्य रीतीने काळजी घेणे, ते योग्य प्रमाणे आपण त्याचा नियमित आपल्या आहारामध्ये मिठाचे प्रमाण कमी करणे, गोळ्या जर चालू असतील हायपरटेन्शनच्या तर त्या नियमित घेणे, हे सर्व जर नियम आपल्या आयुष्यामध्ये तुम्ही लागू केलात तर हृदयावरती होणाऱ्या आजारांपासून तुम्ही लवकरात लवकर मुक्तता पाळू शकता। त्याचप्रमाणे ज्या लोकांना हॉस्पिटल येण्यासाठी लांब पडते अशा लोकांसाठी जिल्हा रुग्णालय सिंधुदुर्ग यातर्फे दर दिवशी म्हणा किंवा आठवड्यातून 2-3 वेळा जवळच्या गावांमध्ये स्टेमीसाठी आपण कॅम्प आयोजित केलेले आहेत, ज्यामध्ये ज्या लोकांना ECG काढण्यासाठी म्हणजे मोफत ECG काढले जातात, ECG मशीन उपलब्ध केलेली आहे। त्या कॅम्पमध्ये तुम्ही आवर्जून जाणे आणि त्याचप्रमाणे तुमच्या शेजारी जी लोक आहेत किंवा घरामधील वयोवृद्ध लोक असतील, 30 वर्ष किंवा 30 वर्षावरील काही माणसे असतील त्यांना देखील जाऊन त्यांचा ECG काढून योग्य ती तपासणी करणे जरुरीचे आहे।
जेणेकरून आपल्याला पुढे जे काही आजार आहेत ते रोखता येतील। त्याचप्रमाणे आता हल्लीच्या काळात तुम्ही बघितलं असाल की हार्ट अटॅक हा वयोमानानुसार येत नाही। म्हणजे पूर्वी काय म्हणत होते की 30 वर्ष झाल्यानंतर 40-50 गाठल्यानंतर हार्ट अटॅक येऊ शकतात, पण तुम्ही न्यूजपेपरमध्ये वगैरे वाचत असाल किंवा जवळच्या शेजारी वगैरे घटना घडल्या असतील की 20 वर्ष 25 वर्ष झालेल्या मुलांना म्हणजे जे कॉलेज तरुण आहेत त्यांना देखील हार्ट अटॅक येऊन ते मृत्यू पावलेले आहेत। तर हे का, तर अशा वेळी आपण 30 वर्ष किंवा 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपल्या शरीराची पूर्ण तपासणी करणे जरुरीचे आहे। ज्या मुलांना लहानपणीच काही आजार असतील म्हणजे लहानपणी हृदयाचा काही आजार असेल तर त्या मुलांना नियमितपणे फॉलोअप घेणे म्हणजेच नियमितपणे तपासणी करणे हे गरजेचे आहे। त्या मुलांनी तसेच घरामध्ये जे काही व्यक्ती असतील त्यांनी आपली 6 वर्षांमध्ये एकदा तरी स्ट्रेस टेस्ट म्हणा, ECG, एक्सरे, हृदयाची सोनोग्राफी म्हणजे स्टुडिको म्हटलं जातं, अशा प्रकारची तपासणी करणं जरुरीचं आहे। हे केल्यानंतर तुम्हाला हृदयावरती जे काही आपल्याला आजार असतील त्याची लवकरात लवकर आपल्याला समजून येते आणि आपण त्याच्यावरती योग्य तो उपचार करू शकतो। तुम्हाला जर समजले नाही, काही क्वेरी असतील तर 28 नंबर आणि 29 नंबर OPD जिल्हा रुग्णालय सिंधुदुर्ग येथे कार्यरत आहे। त्याला NCD OPD असं म्हटलं जातं, नॉन कम्युनिकेबल डिझीज, हृदयरोग असू दे, डायबिटीस असू दे। तुम्ही आता सगळे आमचे जुने पेशंट आहात, कोणालाही काही क्वेरी असेल तर तुम्ही येऊन केव्हाही विचारू शकता। त्याचप्रमाणे तुमच्या जवळच्या प्राथमिक केंद्र, उपकेंद्र, आरोग्य केंद्र जी आहेत, सब सेंटर, तसेच ग्रामीण रुग्णालय अशा ठिकाणी देखील ह्या सुविधा उपलब्ध आहेत। ब्लड प्रेशर, शुगर तुम्ही चेकिंग करा, प्रत्येक महिन्याला जाऊन करा, 2 महिन्यांनी एकदा तरी जाऊन करा, पण स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या, एवढेच मी सांगू इच्छिते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।